निसर्गाच्या सानिध्यात समुद्रकिनारी वसलेलं देवगडमधील एकमेव ठिकाण वेदा हॉलिडेज रिसॉर्ट, जिथे लॉजिंग, रेस्टॉरंट, फॅमिली रेस्टॉरंट, प्ले गार्डन, स्विमिंग पूल सारख्या अत्याधुनिक सुविधांसोबतच मिळेल आपलेपणाचा पाहुणचार। अवश्य भेट द्या आणि आम्हाला आपल्या सेवेची संधी द्या। राज्य शासन व जिल्हा प्रशासनावरती मनसेचे राज्य सरचिटणीस तथा खेडचे नगराध्यक्ष वैभव खडेकर यांनी टीका केली आहे। जिल्हा प्रशासनाने घेतलेल्या निर्णयात तफावत असल्याची दुसरी टीका खेडेकर यांनी केली आहे। प्रशासनाला सहकार्य करा असे आम्हाला राज ठाकरे यांनी सांगितले आहे, पण जनतेला भेटूच धरू नका, आम्ही जनतेवर आहोत, असे वैभव खडेकर यांनी स्पष्ट केले। RT-PCR अँटीजेन टेस्ट करा अशी जबरदस्ती कशा आली, असा खडा सवाल वैभव खडेकर यांनी उपस्थित केला आहे। वर्षभरात राज्य सरकारने बेड व हॉस्पिटलची संख्या वाढवणे आवश्यक होते, मात्र तसा बोध शासनाने घेतला नसून केवळ लॉकडाऊन हा काही शेवटचा पर्याय ठरू शकत नाही, अशी भूमिका महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्य सरचिटणीस व खेडचे नगराध्यक्ष वैभव खडेकर यांनी पत्रकारांसमोर बोलताना मांडली आहे। त्यांनी गुरुवारी 15 एप्रिल रोजी खेड येथे पत्रकारांसोबत संवाद साधला, यावेळी त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे। यावेळी वैभव खडेकर यांनी सांगितले की लॉकडाऊन यशस्वी होईल की माहीत नाही, मात्र जनतेवर कोणतीही जोरजबरदस्ती करू नये, अन्यथा जनता रस्त्यावरती उतरेल, असा इशाराही त्यांनी यावेळी सरकारला दिला आहे। महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही जनतेच्या बरोबरती राहिली आहे आणि जनतेच्या मनाचा ठाव घेणारी ही संघटना आहे, त्यामुळे आम्ही कायमस्वरूपी जनतेच्या बरोबरती आहोत। राजसाहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे की या संदर्भात प्रशासनाला सहकार्य करा, परंतु या सगळ्या गोष्टी एका साईडला असल्या तरी आज इथली जनता अतिशय वेगळ्या भूमिकेमध्ये आहे। राजसाहेबांना पण ही सही परिस्थिती माहिती आहे आणि इथले जे स्थानिक व्यापारी किंवा स्थानिक जनता जे काही निर्णय घेईल याच्याबरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल। माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांनी परवाच महाराष्ट्राच्या जनतेला संबोधित केलं, परंतु त्यांच्या प्रेस कॉन्फरन्सचा अर्थ मी आजपर्यंत लावतोय, आजपर्यंत त्यांच्या प्रेस कॉन्फरन्सचा अर्थ महाराष्ट्रातल्या कुठल्या जनतेला झालेला नाही। आणि म्हणून राज्य शासन एक नोटिफिकेशन काढतं आणि स्थानिक स्तरावरती इथले प्रशासकीय अधिकारी वेगळ्या स्तराच्या पद्धतीच्या काही नोटिफिकेशन काढतात, याचा त्रास खेडच्या जनतेला होताना दिसतोय किंवा रत्नागिरीच्या जनतेला होताना दिसतोय। तर मुख्यमंत्री म्हणतात रिक्षा चालू, परंतु ते अत्यावश्यक सेवेसाठीच चालू ठेवाव्यात, म्हणजे पॅसेंजर वाहतूक करता येणार नाही। बस चालू, परंतु अत्यावश्यक सेवेसाठी ती बस वापरण्यात यावी। दुकाने उघडी ठेवा, परंतु 144 कलम लागू केले, म्हणजे गिराईक दुकानात येणार नाही, त्याला होम डिलिव्हरी करा, अशा पद्धतीच्या काही गोष्टी आहेत। बांधकामं चालू आहेत, परंतु हार्डवेअरची दुकानं बंद आहेत, अशा पद्धतीच्या सगळ्या गोष्टी आहेत। त्यामध्ये ज्यांना दुकानं उघडी ठेवायची असतील किंवा ज्यांना होम डिलिव्हरी करायची असेल त्यांना अँटीजेन टेस्ट करा, RT-PCR करा, अशा पद्धतीच्या जबरदस्ती इथल्या नागरिकांवरती करण्यात येते। मला तर एवढंच सांगायचं की इथल्या स्थानिक जनता ही गेल्या वर्षभरापासून त्रासलेली आहे आणि आर्थिकदृष्ट्या मागास झालेली आहे, त्यामुळे अशा पद्धतीच्या ह्या लॉकडाऊनमध्ये काही सक्ती करू नयेत। लॉकडाऊन यशस्वी करण्यासाठी सगळेच नागरिक, सगळेच व्यापारी या ठिकाणी सज्ज आहेत, परंतु या जाचक अटी त्यांच्यावरती लादून इथे ईस्ट इंडिया कंपनी आल्यासारखा भास या ठिकाणी होऊ देऊ नये अशी माझी विनंती आहे। तुम्हाला अँटीजेन टेस्ट करायची असेल किंवा काही आरोग्य तपासण्या करायची असेल तर ते बाहेरनं येणारे जे नागरिक आहेत यांच्या तपासण्या कशेडी घाटामध्ये आंबेच्या ठिकाणी व्हाव्यात आणि त्या टेस्ट त्यांनी झाल्यानंतर मग शेवटच्या टप्प्यामध्ये जर का आवश्यक असेल तर मग आमच्या व्यापारी बंधूंच्या या ठिकाणी तपासण्या कराव्यात। जबरदस्ती कुठल्या पद्धतीने करू नये अशी माझी विनंती इथल्या स्थानिक प्रशासनाला आहे। हे लॉकडाऊन 15 दिवस टिकेल असं वाटतं का? नाही, कसं आहे बघा, ही चेन तुटायला पाहिजे ह्या सगळ्या गोष्टी आहेत, परंतु एखादा म्हणजे कोविड वाढल्यानंतर लॉकडाऊन करायचा आणि जनतेला वेठीस धरायचा अशा पद्धतीची भूमिका राज्य शासनाची आहे। गेल्या वर्षभरापासून ह्या सगळ्या गोष्टी आपण अनुभवतोय, तरी देखील राज्य शासन किंवा इथलं स्थानिक प्रशासन यातनं काही बोध घेते असं मला वाटत नाही। खरं तर लॉकडाऊन हा काही पर्याय नाही, या गेल्या वर्षभरामध्ये वॅक्सिनेशन वाढायला पाहिजे होतं, बेडचं संख्या वाढायला पाहिजे होती, हॉस्पिटल वाढायला पाहिजे होतं, परंतु यात आरोग्य सेवा वाढायला पाहिजे होती, परंतु यातला कुठलाही बोध राज्य शासनाने आणि प्रशासनाने घेतला नाही। आज तीच परिस्थिती पुन्हा आले आणि पुन्हा प्रशासनाची धावाधाव होते। मला वाटतं याच्यामध्ये जनता वेठीला धरली जाते आणि व्यापारी वर्ग असेल, सामान्य नागरिक असेल, यांना वेठीला धरलं जाते। यामध्ये राज्य शासनाने काही प्रमाणात बोध घेऊन ह्या सगळ्या व्यवस्था वाढवायला पाहिजे होता। आता जो लॉकडाऊन आहे
तो यशस्वी होईल किंवा ना यशस्वी होणार नाही हे सगळं नागरिकांवरती अवलंबून आहे, परंतु जबरदस्ती कोणी करू नये नाहीतर जनता रस्त्यावरती उतरेल। ताजा बातम्या दररोज पाहण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राइब बटन आणि बेल चिन्हावर क्लिक करा।